सायंकाळी 6:20 वाजता सोडण्यात येणारी सावंतवाडी कणकवली एसटी बस पुन्हा नियमित सोडावी या मागणीसाठी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आज आगार व्यवस्थापक शकील सय्यद यांना निवेदन दिले। ही एसटी बस बंद करण्यात आल्यामुळे सावंतवाडी कणकवली प्रवाशांना मोठी अडचण निर्माण झाली होती। श्री सय्यद यांनी आजपासूनच एसटी बस चालू करतो असे आश्वासन दिले। यावेळी उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, महिला तालुका प्रमुख अपर्णा कोठावळे, जिल्हा परिषद सदस्य रोहिणी गावडे, नगरसेविका अनरोजी डोबो, भारती मोरे, शबीर मणियार, प्रकाश बिद्रे, गीता सुकी आदी उपस्थित होते। आज आम्ही शिवसेनेच्या सर्व महिला आघाडीच्या इथे आलेलो आहोत। आमच्याबरोबर लोबो मॅडम आहेत, मोरे मॅडम आहेत, त्यानंतर कोटावळे तालुका संघटक, रश्मी माळवदे मॅडम, सुकी मॅडम, त्यानंतर रोहिणी ताई, ह्या सर्वजण आज इथे उपस्थित आहेत। आम्ही मुद्दामून येण्याचं कारण असं की जी सावंतवाडी कणकवली 6:20ला गाडी सुटणारी होती ती गाडी बंद करण्यात आली होती आणि त्यामुळे बरेच जे आपले कर्मचारी आहेत सावंतवाडीमध्ये काम करणारे त्यांना कणकवलीपर्यंत जाण्याची गैरसोय होती। त्याबाबतचं निवेदन घेऊन आम्ही आज इथे आलेलो होतो आणि त्याप्रमाणे त्यांना ती गाडी सावंतवाडी ते कणकवली 6:20 ते 6:30च्या दरम्यान सोडावी असे आम्ही त्यांना आज निवेदन दिलेलं आहे शिवसेनेतर्फे, महिलांतर्फे, आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला आजपासून ती गाडी सुरू करतो असं डेप्युटी मॅनेजरने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ती गाडी सुरू करणार आहे। तसंच त्याबद्दल त्यांचे धन्यवाद।